Speaker sir, Yad Jindalan 2013 till now has not paid a single rupee of cess. Speaker sir, आम्ही ग्रीन सेस सरकार सारको टाइमार अपील होच ना. सरकार या कंपनीक टाइम दिता. Speaker sir, when will you recover this? When will you recover? Supreme Court. अरे जिंदाल गेला. Speaker sir, ओडिशा तुझा प्रश्न किती तुझा प्रश्नाचे उत्तर कलेक्ट केला स्पीकर सर आम्ही ग्रीन सेस कलेक्ट केला 134 crores ऑलरेडी आम्ही कलेक्ट